हाय गाईज, कसे सगळे. आय होप तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी जी भाजी ठेवायची कटोरी आहे, मी ती स्वच्छ घासलेली. आणि मी हे दरवेळी करते जेव्हा नवीन भाजी आणते तेव्हा मी तसंच ठेवत नाही, कारण जे आधी भाजी ठेवलेली असते त्याचं थोडंफार कचरा लागलेला असतो, घाण असते. तर आपण नवीन भाजी ठेवतो तर खराब नको व्हायला, त्यासाठी मी आधी ही स्वच्छ घासते, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेते आणि मग चांगल्या कपड्याने त्याला पुसते. तर इथे मी सेट करत होते आणि जेव्हा मी धुते तेव्हा ते पूर्ण तो सेटअप असतो तो मी काढते, कारण काढून धुतलेलं चांगलं असतं. कारण कोळिष्ट पण असते, आजूबाजूला कोळिष्ट ते निघून जातं, त्याच्यामुळं मी पूर्ण ते काढूनच धुते. तर इथे माझं लावून झालं आणि वैभवी खूप त्रास देत होती, त्याच्यातून पण मी व्हिडिओ काढला. कारण दिवसाचा व्हिडिओ काढायला घेतलं ना आणि कॅमेरा असला का ती खूप त्रास देते, अजिबात काय करून देत नाही. तरी मी तिला वरडून मी कसंही व्हिडिओ मी बनवते लांब करून. तर इथे माझे ती सेट करून झाले. आता मी जे टमॅटो होते ना ते मी पुसून ठेवते, कारण पुसून ह्याच्यासाठी ठेवते कारण ओले असले ना तर ते तसेच राहतात आणि खराब होऊन जातात ओले राहिले तर, त्याच्यामुळे मी त्याला पाणी लागून देत नाही. तर इथे पाहू शकता माझे टमॅटो पण ठेवून झालेत. तर मी टमॅटो पुसूनच ठेवते आणि तुम्हाला पण सांगते तुम्ही पण पुसून ठेवा. काही फ्रीजमध्ये ठेवत असतील ना तर पुसायची वगैरे काय गरज नाही आहे. असंही म्हणजे पुसून ठेवलं गरजेचं आहे, धुवून आणि पुसून ठेवलं ना ते गरजेचं आहे, कारण बाहेरचे जे जंतू वगैरे असतात ते निघून जातात धुतल्याने. तर त्याच्यानंतर मी ते कांदे ठेवले मधल्या रॅकमध्ये आणि त्याच्याच वरती मी हे ठेवले, वांगी ठेवले. तर मी कांदा बटाटे त्या रॅकमध्ये मी ठेवले. त्याच्यानंतर वैभूच्या पप्पाने काय केलं, ते ना आणत भाजी, त्यांचे जे मालक असतात ना ते जातात भाजी आणायला, कारण त्यांना जमत नाही कामातून आणि ते मालक असतात त्यांना सांगतात आणायला. तर मग ते आणल्यावर कसं एकत्रच आणले जाते ना, तर एकत्र भाजी होती. घेवडी आणि परसबीची भाजी एकत्र होती, तर मी ती वेगवेगळी करत होती. कारण मी नाही जात भाजी आणायला, कारण मी जर गेले तर वैभवचे पप्पा मला सोबत पाहिजे, कारण वैभवी खूप त्रास देते. तर मी तिला घेऊन जात नाही शक्यतो. वैभवचे पप्पा असले तरच मी घेऊन जाते आणि असंच जायचं म्हटलं ना तिला घेऊन, ती भाजी घेऊन देत नाही, खाली उतर म्हणते. त्यापेक्षा मी जात नाही. ते मिस्टर आहेत ना ते त्यांच्या मालकालाच सांगतात भाजी आणायला. त्यांची जेव्हा भाजी घेतात तेव्हाच आमची पण भाजी एकत्र आणतात. तर मी इथे ती वेगवेगळी करून ठेवते, जेणेकरून मला भाजी जेव्हा मला बनवायची असेल तेव्हा मला म्हणजे शोधायची गरज नाही, घेवडी कुठची आणि परसबी कुठच्या, म्हणजे एकत्र असलं का खूप वेळ पण जातो. तर वेगळी ठेवलेली बरी असते. तर मी इथं अशी भाजी व्यवस्थित ठेवते जेणेकरून खराब पण होणार नाही आणि खूप जास्त दिवस टिकेल अशी मी ठेवते. आता ही मला तरी 3-4 दिवस तरी जातील, तर मी ह्या 3-4 दिवसात मी या भाजीचा वापर करेन. मी लावून ठेवते ताटामध्ये, कारण त्या रॅकमध्ये मला जागा नाही पुरत. फक्त टमॅटोसाठी, कांद्यासाठी, वांग्यासाठी आणि बटाट्यासाठी जागा असते. आणि बटाट्यामध्येच मी लसूण पण टाकते आणि बटाट्याच्या बाजूलाच मी 2 ते डाळिंब ठेवलेत. आणि इथे पाहू शकता माझी भाजीची ट्रॉली किती छान दिसते आणि छान प्रकारे मी लावते, म्हणून तर जास्त दिवस टिकते भाजी. आणि इथे पाहू शकता घेवडी आणि परसबी छान ठेवले ताटामध्ये. आणि त्यानंतर मला कोथिंबीर साफ करायची होती. तर मी सांगते, कोथिंबीर मी साफ करून घेते, म्हणजे जे कवळे जे हे असतात वरचे, जे मला पाहिजे ते मी काढून घेते, बाकीचं असेल ते मी फेकून टाकते. आणि मी हे काढून एका वाटीमध्ये ठेवते. त्यानंतर मी ते पेपर असतो ना आपला, त्या पेपरमध्ये ठेवायचं. आपल्याकडे कसं फ्रीज नसलं ना, कोणाकडे फ्रीज नसलं तर काय करायचं, साफ करून ठेवायची. अशीच ठेवली ना तर खराब होऊन जाते, तिला पाणी लागतं आणि वास खूप घाण येतो. तर अशी ट्रिक वापरून बघा, साफ करायची म्हणजे आठवडाभर आणि 4-5 दिवस टिकेल अशी टिप्स आहे, चांगली टिप्स आहे. तर मी काय करते, आधी काढून घेते. मला जे वरचं जे पाहिजे ना, कोथिंबीरचं चांगला जे वरचा भाग असतो तो मी काढून घेते, बाकीचा मागचा भाग आहे तो काढून टाकते. आणि मी त्या वाटीमध्ये ठेवते सगळी जी मी साफ केली ती. आणि नंतर मी एका पेपरमध्ये ते गुंडळून ठेवते, जेणेकरून कसं मला आठवडा पण जातो, आठवडाभर मला कोथिंबीर पुरली जाते.
आणि गरमीच्या वेळी नाही पुरत शक्यतो, कारण ऊन असल्यामुळं गरमी भरपूर असते ना, त्याच्यामुळे शक्यतो भाजी टिकत नाही. तर मी त्यावेळी थोडीच भाजी आणते. आणि आता कसे थंडीचे दिवस चालू आहेत म्हणून भाज्या टिकल्या जातात, नाहीतर टिकत नाही शक्यतो गरमीमध्ये भाजी. तर फ्रीज नसला ना तर खूप अवघड जातं भाजी टिकवणं. तर ह्यासाठी ही मी टिप्स वापरते, जेणेकरून आपली भाजी जास्त दिवस टिकली जाईल. ह्यासाठी कोथिंबीर पण माझी साफ करून झाली, इथे पाहू शकता मी वाटीमध्ये ठेवले. आणि त्यानंतर मी आता ती पेपरमध्ये ठेवणार आहे. आणि इथे भाजीचा रॅक पाहू शकता किती छान दिसतंय. तर आजचा हा होता माझा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील माझ्या चॅनलवर. तर प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.